श्री आनंदनाथ महाराज यांनी रचलेले श्री गुरुस्तवन स्तोत्र. ओम श्री गणेशाय नमः. ओम नमोजी श्री गुरुनाथा भक्तवत्सल समर्था, तव पदी ठेवणी माथा स्तवितो ताता तुझ लागी. तू नित्य निरंजन, तुझ म्हणती निर्गुण, तूच जगाचे कारण, अहम भावे प्रकटलासी, तुझी स्तुती करावया. शक्ती नसे हरिहर ब्रह्मया, परी अघटित तुझी माया, जी संशय भया निवारित, मूळ मुळीचा आकारू, तुझ म्हणती श्री गुरु. सच्चित शक्तीचा आधारू, पूर्णाधारू ओंकारासी, ऐसा तू देवाधिदेव, हे विश्व तुझेची लाघव. इच्छेचे वैभव मूळ ब्रह्मी नटविले, ऐसा तू परंपारू, यानंत ब्रह्माचा आधारू. चराचरीचा आकारू, पूर्णाधारू म्हणविले, ऐशा तुझ प्रती. स्तवावया अल्प माझी मती, तू जानसी हे चित्ती. विश्वव्यापक म्हणूनी, तरी देवामती दान, देणे तुझची कारण. जरी करणे समाधान, तरी दातृत्व पर्णब्रीद बोलिले. अहाजी निर्गुणा, विश्वव्यापक सगुणा, सत्य निराकार निरंजना, भक्तांकारणे प्रकटलासी. रूप पाहता मनोहर, मूर्ती केवळ दिगंबर. कोटी मदन तेज निर्धार, ज्यांच्या स्वरूपी नटले. कर्णकुंडलाकृती, वदन पाहता सुहास्य मूर्ती. भ्रुकुटी पाहता मना वेदती, भक्त भाविकांचे भोवयांचा आकारू. जेथे भुले धनुर्धरू, ऐसे रूप निर्धारू. नाही नाही जगत्रयी, सरळ दंड जाणू प्रमाण. अजाण बाहू कर जाण, जो भक्तावरद पूर्ण, ज्यांचे स्मरणे भवनाश. ऐसा तू परात्परू, परमहंस स्वरूप सद्गुरु. मज दाऊनी ब्रह्मचराचरू, बोलविला आधारू. जगतासी ऐशा तुझ स्तवनी, मौन्य पावले सहस्रफणी. वेदश्वान होऊनी, सदा द्वारी तिष्ठती. ते नेमी लढीवाळ, खरे जाणीजे तुझे बाळ. म्हणूनी पुरवी माझी आळ, मायक नवाळ म्हणविसी. मी अन्यायी नाना परी, कर्मे केली दुर्विचारी. ती क्षमा करोनी निर्धारी, मजतारी गुरुराया. मनाची आवारे, जे उठवी पापांचे फवारे. तेने भ्रमे भ्रमलो बारे, चुकवी फेरे भवाचे. कायिक वाचिक मानसिक, सर्व पापे झाली जी अनेक. ती क्षमा करुणी देख, मजतारी गुरुराया. माता उदरी तुम्ही तारिले, ते विस्मरण जीवासी पडिले. हे क्षमा करोणी वहिले, मजतारी गुरुराया. परोपकार विस्मरण, पापे केली अघटित कर्म. अहम भाव क्रोधा लागून, सदाची गृही ठेवियले. हे क्षमा करोणी दातारा, मज तारा वेले करा. तुझ विनासरा, नाही नाही जगत्राई. मज न घडे नेम धर्म, न घडे उपासना कर्म. नाही अंतरी प्रेम, परी ब्रीदा करण तारणे. नाम तुझे पाही, कदा वृथा गेले नाही. ऐसे देते ग्वाही, संत सज्जन पुराणे. मागे बहुत तारिले, हे त्यांनी अनुभविले. मज कावेरिले, निष्ठुर केले मन किन्निमित्त. तू विश्वाकारू, विश्वाधारू, त्वांची रचले चराचरू. तुझी बीजधारू, व्यापक निर्धारू जगत्रयी. चार देहाचा सूक्ष्मी, तुझी झुलविशी निजलगामी. हे ठेवणी कारणी, अहम भाव तोडावया. जन्ममरणाच्या व्यापारी, जे भ्रमुनी पडले माया भरारी. ते सोडविशी जरी, निज नामे करुनिया. ऐसा तू अनादि आधारू, तुझ म्हणती वेदगुरु. परी हे व्यापुनी अंतरू, स्थिरचरी व्यापिले. भाव भक्ती चोखट, करणे नेने बिकट. नाम तुझे सुभट, तोडी घाट भवाचा. जाणुनी अंतरी, पिंड ब्रह्मांड शोधिले जरी.
तरी सूक्ष्मीच्या आधारी व्यापक निर्धारी तुझी एक मनोनी मौन्य गती तुझनी जानंदी स्थविती जनी बोलविसी वाचा शक्ती तरी हाती तुझ्या दयाळा मनोनी स्तवणे स्तवणी तुझ सांगणे एक जणी वश व्हावे भक्ती लागुनी अवतार करणी जाणोनिया अहम भाव तुटोने गेला प्रेम भाव प्रकटला देव तेथे राहिला अनुभव शुद्धी खेळवी यज्ञ कोटी करू आता जे फळ ने येत हाता ते प्रेम भावे स्तविता हरिते व्यथा भवाची मनोनी सांगणे खून हास्तव नित्य प्रेमे जाण जो वाचिलणु प्रमाण करावेळा निर्धारे सुची स्मित करुणी चित्ता जो जपे प्रेम भरिता पुरवी तयांच्या मनोरथा सत्य सत्य त्रिवाचा हे लघुस्तव स्तवण तारक जगाच्या कारण भक्तिभावे पूर्ण चुके चुके भव फेरा जो हा स्तव करील पठन त्या घरी आनंद प्रकटेल जाण देवोनी भक्ता वरदान तारक त्रिभुवनी करील हास्तव नित्य वाचा भाव धरुणी जीवाचा फेरा चुकवा 84चा गर्भवास पुन्हा नाही हे जगाहितकारी चुकवी चुकवी भ्रम फेरी मृगजळ दावनी संसारी मग तारी जीवाते हे आनंदनाथांची वाणी जगतारक निशाणी स्मरता झुलवी निरंजनी योगी ध्यानी डुलविले ऐसा एकता गुरुस्तवण जागे केले सच्चित गुरुकारण केवळ तो हरिहर ब्रह्म मुख यंत्रीचा गोळा पूर्ण गुरु हृदय भुवन व्यापिले तेने होनी स्मरती स्वये प्रकटली स्फूर्ती नाभिनाभियावरती अवतार स्थिती बोलतो योनी संभव अवतार हिमालय उत्तर भागी निर्धार होनी पूर्ण हंस दिगंबर व्यापू चराचरणी जलिले तेथोनी प्रकट भुवन मग उद्धरू धरा जाण धर्माते वाढवून तोडू बंधन कलिचे एशी ध्वनी निर्धार गर्जला गुरु दिगंबर सर्वदेवी केला नमस्कार आनंद थोर प्रकटला शालिवाहन शके 340 शुद्ध पक्ष पूर्ण चैत्र मास अवतार घेतला द्वितीये वट छायेसी दिगंबरू ते धरा आनंदली थोर मजदावा रूप सुकुमार सेवा करीन निर्धार पादकिंकरी होनिया ऐसी गर्जना प्रकटत आनंद बोध विहितार्थ गुह्य हे निज बोधार्थ न बोला वेदांबिका श्री गुरु स्वामी समर्थार्पणमस्तु श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त।